हॅलो वॉरियर्स. या व्हिडिओमध्ये आपण मराठी ग्रामर मधला सगळ्यात अवघड जाणारा जो टॉपिक आहे सिद्ध आणि साधित शब्द आणि त्याच्यामध्येही ज्यावेळेला आपल्याला मराठी फारशी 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 किंवा फारशी मराठी हे शब्द विचारले जातात त्यावेळेला आपला गोंधळ 100% उडतो. कारण मराठी आणि फारशीची जोडी कुठली किंवा फारशी आणि मराठीची जोडी कोणती हे आपल्याला समजत नाही. पण आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या डोक्यात हे कन्फ्युजन बिलकुल राहणार नाही. कारण या तीनही प्रकारचे शब्द लक्षात ठेवण्यासाठी एक भन्नाट अशी ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आणि अर्थातच मराठी इंग्लिशचं जे चॅलेंज सुरू आहे त्या स्टुडंटसाठी बनवलेला हा व्हिडिओ आहे, पण हा मी सगळ्यांसाठी अवेलेबल करून देते. तर आपण पहिल्यांदा मराठी फारशी शब्द कुठले आहेत, फारशी फारशी कुठले आहेत आणि फारशी मराठी कुठले आहेत ते पाहणार आहोत आणि सोबतच त्याची ट्रिक पण. सो सगळ्यात पहिल्यांदा जर आपण पाहिलं तर आपण मराठी फारशी शब्द पाहणार आहोत. याच्यामध्ये जर पाहिलं तर दंगा मस्ती, थट्टा मस्करी, धन दौलत हे 3 शब्द आहेत. पण होतं असं की ज्यावेळेला आपल्याला तिन्ही प्रकारचे शब्द लक्षात ठेवायचे असतात त्यावेळेला आपला गोंधळ होतो. एकदा पाहिलं की ते लक्षात राहील, पण एका टाईपचे राहतील आणि जेव्हा दुसरे टाईप वाचाल त्यावेळेला गोंधळ उडेल. सो आपण लक्षात कसं ठेवणार आहोत? मराठी मधला म आणि फारशी मधला फा, मफा असं होतंय. मात्र आपण तो शब्द लक्षात ठेवणार आहोत माफ म्हणून. ठीक आहे. सो माफ करा म्हणजे मराठी आणि फारशी शब्द. आता हे कुठले असतील? दंगा मस्ती, थट्टा मस्करी, धनदौलत. म्हणजेच एखाद्याकडे धनदौलत आली की तो दंगा मस्ती करतो, थट्टा मस्करी करतो आणि शेवटी काय करतो? माफी मागतो. सो धनदौलत आली की दंगा मस्ती आणि थट्टा मस्करी केली, माफ करा. म्हणजेच मराठी आणि फारशी शब्द जे आहेत ते तुम्ही अशा पद्धतीने लक्षात ठेवाल. त्यानंतर दुसरा जो टाईप येतो त्याच्यामध्ये आपण फारशी फारशी शब्द पाहणार आहोत. आता जेव्हा आपण फारशी फारशी हे 2 शब्द ऐकतो त्यावेळेला आपण जर याच्यामधला र काढून टाकला तर आपल्याला एक शब्द मिळतो तो म्हणजे फाशी. तर फारशी फारशी शब्दांच्या जोड्यांमध्ये जर आपण विचार केला तर अक्कल हुशारी, डावपेच, जुलूम जबरी हे शब्द आहेत. मग आता तुम्ही लक्षात कसे ठेवाल? अक्कल हुशारीने डावपेच आखून जुलूम जबरी केली. शेवटी काय झालं मग? फाशी झाली. अक्कल हुशारीने डावपेच आखून जुलूम जबरी केली आणि फाशी झाली. सो फारशी फारशी शब्दांच्या जोड्या तुमच्या लक्षात राहतील. आणि त्यानंतर शेवटचा टाईप येतो तो म्हणजे फारशी मराठी शब्द. सो अगेन इथे सुद्धा आपण फा आणि म हे 2 जे लेटर्स आहेत, ही 2 जी अक्षर आहेत ती आपण घेणार आहोत आपल्या ट्रिकसाठी आणि याच्यापासून एक शब्द आपण तयार करणार आहोत तो म्हणजे आपला फॉर्म. जो तुम्ही एक्झामचा फॉर्म भरता तो वाला. शब्द कुठले आहेत? अंमलबजावणी, कागदपत्र, मेवा मिठाई, बाजारहाट. तुमचं एखाद्या एक्झाममध्ये तुम्ही एखाद्या एक्झामसाठी, एखाद्या पोस्टसाठी फॉर्म भरला. परत काय होतं? तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर म्हणजे रिझल्ट आल्यानंतर आधी तुमचे कागदपत्र तपासले जातात आणि मग तुमचं सिलेक्शन होतं. मग सिलेक्शन झाल्यानंतर तुम्ही काय करता? बाजार हाटमध्ये जातात आणि मेवा मिठाई घेऊन येतात आणि नोकरीवरती तुमची अंमलबजावणी पण होते. सो तुम्ही ट्रिक कशी लक्षात ठेवाल? फॉर्म भरला, कागदपत्र तपासले, सिलेक्शन नंतर बाजार हाट मधून मेवा मिठाई आणली आणि नोकरीवरती अंमलबजावणी झाली. म्हणजे फॉर्म मधला फा आणि म हे आहेत तुमचे फारशी आणि मराठी शब्द लक्षात ठेवण्यासाठीची ट्रिक. आणि पुढचे शब्द कागदपत्र तपासले म्हणजे कागदपत्र, बाजार हाट मधून तुम्ही मेवा मिठाई आणली सो बाजार हाट आणि मेवा मिठाई आणि अंमलबजावणी कुठे झाली? नोकरीवरती सो अंमलबजावणी हा शब्द. अशा पद्धतीने तुम्ही तिन्ही शब्दांच्या ज्या जोड्या आहेत हे ऍक्च्युली येतात अंशाभ्यस्त शब्दांमध्ये. तर हे जे अंशाभ्यस्त शब्दांचा जो प्रकार आहे तो तुमच्या लक्षात आला असेल अशी आशा आहे. लेक्चर तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. अशा खूप सगळ्या भन्नाट अशा ट्रिक्स आणि तुमचा अभ्यास सोपा व्हावा म्हणून खूप सगळे व्हिडिओज जे आहेत मी तुम्हाला अवेलेबल करून देते आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि त्यासोबतच आपलं जे एज्युकेशनल ऍप आहे जे प्ले स्टोअर वरती अवेलेबल आहे वॉरियर ऑफिसर म्हणून, तर तुम्ही तिथून ते ऍप डाउनलोड करून घेऊ शकता. ऍप वरती सुद्धा तुम्हाला फार मोठ्या प्रमाणावरती कंटेंट जो आहे तो पाहायला मिळेल, जो की तुमच्या अभ्यासासाठी, तुमच्या एक्झामसाठी खूप हेल्पफुल असेल. आजचं लेक्चर तुम्हाला आवडलं असेल, हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर सुद्धा नक्की करा. आणि त्यासोबतच तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, असेच व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. थँक यू.